नमस्कार, मी शुभा कोकणी फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे मटकीची झणझणीत अशी उसळ। उसळ हा एक भाजीचाच प्रकार आहे जो महाराष्ट्रामध्ये तसेच भारतामध्ये काही ठिकाणी रोजच्या जेवणामध्ये आठवड्यातून एकदा किंवा दोनदा बनवला जातो। उसळ हा एक कडधान्यापासून बनवला जाणारा पदार्थ आहे आणि हा वेगवेगळ्या कडधान्यापासून बनवला जातो, जसं की मुगाची उसळ, मसुराची उसळ, चवळीची उसळ, वाटण्याची उसळ, त्याचप्रमाणे मटकीची उसळ देखील बनवली जाते। मटकी हा देखील कडधान्याचाच प्रकार असून भारतीय स्वयंपाकघरामध्ये वारंवार बनवल्या जाणाऱ्या उसळींपैकी हा एक आहे आणि हे खूप लोकांचे आवडते देखील आहे। मटकीची उसळ बनवताना सर्वप्रथम मटकी 8 ते 9 तास भिजवून मग त्यामधील पाणी काढून ते एका सुती कापडामध्ये बांधून ठेवायचे। एका भांड्यामध्ये हे बांधून ठेवून त्याला झाकण लावून ठेवायचे 10 ते 11 तास। त्यामुळे मटकीला छानपैकी मोड येतात, तसंच मटकी थोडी मऊ पण होते आणि शिजण्याससुद्धा आपल्याला मदत होते। चला तर मग बघूया आपण मटकीची उसळ कशी करायची। मटकीची झणझणीत अशी उसळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, ही मी मटकी घेतली आहे। मटकी उकडलेली आहे, त्यामध्ये हळद घातली आणि थोडंसं मी मीठ घालून घेतलं आहे आणि मी छानपैकी अशी बॉईल करून घेतलेली आहेत। एकच शिटी मी त्याची काढली आहे। इथे मी कांदा आणि टोमॅटो ह्याची प्युरी करून घेतली आहे। कांदा आणि टोमॅटो तुम्ही असं कापूनही घातलात तरीही चालेल। मी प्युरी करून घेते की मुलांना कसं दाताखाली आला का तो मध्ये लोक काढून टाकतात, मग ही प्युरी केली तर ती त्यामध्ये मिक्स होते आणि ग्रेव्ही पण छानपैकी बनते। दुसरं इथे मी मसाले घेतलेत। मसाल्यांमध्ये मी इथे घेतलेलं आहे मीठ आहे, गरम मसाला आहे, ही काश्मीरी रेड चिली पावडर आहे, धना जिरा पावडर, हळद, हा थोडासा मालवणी मसाला घेतला आणि थोडासा कांदा लसूण मसाला घेतला आहे। कांदा लसूण मसाला पण तिखट असतो म्हणून हे थोड्या प्रमाणामध्ये मी घेतलेलं आहे। ही इथे मी कढीपत्त्याची पानं, ही काळी ह्याच्यासाठी दिसतात की मी ही सुकवून ठेवते की ती फ्रीजमध्ये बरेच दिवस टिकून राहतात आणि डब्यामध्ये भरून ठेवून देते, म्हणून ही अशी सुकलेली आहेत आणि ही कढीपत्त्याची पानं घेतलेत। इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट आहे आणि हे आहे वाटण, कांद्या खोबऱ्याचं जे वाटण असतं ते वाटण घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये सुद्धा गरम मसाले आहेत, जे मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आम्ही मालवणी पद्धतीने जे वाटण बनवतो ते हे वाटण आहे। त्यामध्ये सुद्धा आपले गरम मसाले असल्यामुळे इथे मी गरम मसाला थोड्या प्रमाणात घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार आहे तेल। चला तर मग बघूया झणझणीत अशी आपण मटकीची उसळ कशी करायची ती। इथे मी कढई ठेवली आहे गरम व्हायला। कढई गरम झाली की आपण पुढे प्रोसिजर बघूया की मटकीची उसळ कशी करायची। कढई बऱ्यापैकी गरम झाली आहे, यामध्ये आपण तेल घालून घेऊया। तेलामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कढीपत्ता घालूया। आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया आणि लगेचच यामध्ये आपल्याला ही कांदा आणि टोमॅटोची जी प्युरी आहे ही पण घालून घेऊया। हे एकत्र सगळं व्यवस्थित फ्राय होऊन दे। हे बघा छानपैकी अशी फ्राय झाली आहे आपली कांदा टोमॅटोची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट वगैरे हे व्यवस्थित असं फ्राय झालं आहे। आता आपण ह्यामध्ये आहे ना हे जे घेतलेले सगळे मसाले आहेत ते पहिले घालून घेणार आहोत। ते पण व्यवस्थित तेलामध्ये सगळे फ्राय करायचे। मीठ वगैरे सगळं एकत्रच घालते मी। हे पण सगळे असे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे। एक दोन सेकंद असं सगळं व्यवस्थित परतून घेऊया। आता ह्यामध्ये आपण घालून घेऊया हे वाटण। ते पण छानपैकी परतून घ्यायचं। ह्या वाटणातलं सगळं पाणी आहे ते सगळं निघून गेलं पाहिजे पाणी, त्यामध्ये पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे। अशा पद्धतीने हे वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पण आहे आणि ह्या तेलामध्ये व्यवस्थित ते फ्राय करायचं आहे की आज बाजूने सगळं तेल सुटेपर्यंत ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे वाटणाला। असं भाजून आहे ना असा वाटणाचा गोळा झाला पाहिजे। हे बघा म्हणजे आपलं वाटण छानपैकी भाजलं जातं आहे।
अजून थोडा वेळ आपण भाजून घेऊया, व्यवस्थित अजून होऊन दे, म्हणजे त्याला टेस्ट पण चांगली येते. जर तुम्ही वाटण छानपैकी भाजून घेतला ना तर त्याला टेस्ट छान येते. व्यवस्थित अजून मी भाजून घेते, एक दोन वेळा असं परतून घेते. मग आपण त्यामध्ये मटकी ॲड करूया. आता आपण ह्यामध्ये ॲड करूया ही वाफवून घेतलेली मटकी. आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आपल्याला यामध्ये जितका रस्सा पाहिजे तितका रस्सा ठेवायचा आहे. रस्सा नको असेल तर नाही ठेवला तरीही चालेल. मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. आणि झाकण लावून एक 10 ते 12 मिनिटासाठी शिजवून घेते, कारण ऑलरेडी आपलं मटकी ही वाफवून घेतलेलीच आहे. आपली मटकीची झणझणीत अशी उसळ तयार झाली आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचीच ही आवडती उसळ अशी आहे. मटकीची उसळ बनवताना विशेष असं काही साहित्य लागत नाही आणि जे साहित्य लागतं ते आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं. आणि जर काही साहित्य घरामध्ये उपलब्ध नसेल तर आपण ते बाजारातून लगेच उपलब्ध करून घेऊ शकतो. मटकीची उसळ बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, म्हणजेच ही रेसिपी बनवण्यासाठी मोजकंच साहित्य लागतं. चला तर मग तुम्हीसुद्धा ही नक्की ट्राय करून बघा आणि मला तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हो, माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आणि मनापासून धन्यवाद. आता पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.